नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत मी कोकणातलो चॅनलवर। आज हा गवळदेव आता जातो आम्ही गवळदेवाखाव। ही अनंतवाडीची घाटी आहे, इथून सर साफ केलेली आहे। आता सड्यावर येलो, पूर्ण गवत बघा कसा सुकला। हे आमचं गवळदेव, हे गवळदेव आहेत आमचे, म्हणजे आमचो राखणदार। अशी छोटीशी घुमटी बांधलेली आहे, म्हणजे मंदिर बांधलेला छोटासा। जेवण वगैरे बनवायचा स्टार्ट झाला, म्हणजे भाजी वगैरे कापली जाता, भोपळे बटाटे वगैरे, खोबरा पण कापतात आजू आणि आता। आणि थोड्याच वेळात जेवण पण बनवून स्टार्ट होईल। गावातली सगळी लोक हे एकत्र येऊन हे जेवण बनवतात। आता थोड्याच वेळात जेवण बनवून सुरुवात होईल। आता तांदूळ धुतात, त्याच्यानंतर भात ठेवतील। भात ठेवलेलो आता, आणि हे भाजी वगैरे आता थोड्या वेळात चालू करतील बनवूक। कट करून झालेली आहे बटाटे भोपळं वगैरे। कापून टाकायचे, सुतळ काढून टाक। भाजी पण बनवणं स्टार्ट झालेला। बबली ढवळता भोपळ्याची भाजी आहे, भोपळं मटार आणि बटाटी। काय करतो खबरा पाणला नाही तर मंगे आडाव पाटी या गोळी जाऊ नको। हे डाळ पण ठेवलेली आहे, डाळ पण आता थोड्याच वेळात होईल। नंतर जेवण झाला की सगळे एकदम बसतील जेवक। हे आशू आणि काजू पॉलिश करतात वाटतं, एक एक काजू बाजू म्हणजे साफ करतात। गवळदेवाची वाडी दाखवून झालेली आहे, आता जेवक बसतील सगळेजण। त्याच्या आधी वाघोबा वाडी दाखवतील। शिवराम काका आज वाघोबा बनलो। आता सगळेजण जेव बसले आहेत, पहिली पंगत बसली आहे। चालू कर, होय चालू करा।
ह्याच्यावर पाठव. अखंड कोण असणार नवीन कोण अखंड भात कोण हे भात जेवण वगैरे झालेलं आहे सगळ्यांचा. आता भांडी वगैरे धुतील. हे प्रसाद वाटतात. त्याच्यानंतर आता गाराणं होईल. गाराणं सुरू होईल थोड्या वेळात आपला. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करू विसरा नको.